नेहमीप्रमाणेच आजच्या दिवसाची सुरुवात पण खूप छान झाली होती। सकाळी सकाळी झोपेतून उठल्यानंतर पहिला म्हटलं बेड आवरावं, कारण एकदा राहिला की राहून जातो। तसं तर घरातली कामं करायला मी अजून सुरुवात केलेली नाहीये, पण म्हटलं घरामध्ये झाडू वगैरे मारून घ्यावा। मस्त फ्रेश वगैरे झाले आणि कडक कडक चहा घेतला आणि चहा पीत पीतच मी माझ्या मॅटर्निटी शूटचे फोटोज बघत होते। मग माझ्या डोक्यात आलं की आपण का नाही आपला हा वाला लुक रिक्रिएट करावा। मस्त हेअरस्टाईल करून साडी नेसून मी तयार झाले होते आणि आता बाकी होता तो फक्त माझा मेकअप साठी मी यूज करणार होते फेसेस कॅनडाचे हे 3 प्रोडक्ट। सगळ्यात पहिला स्ट्रोब क्रीम, आणि हो थांबा, तुम्ही स्ट्रोब क्रीम फक्त एकाच प्रकारे वापरताय का, तर मी तुम्हाला ही 5 प्रकारे वापरून दाखवते। सगळ्यात पहिले मी ही स्ट्रोब क्रीम माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करतेय आणि आपण ही स्ट्रोब क्रीम मॉइश्चरायझर, प्रायमर आणि ॲज अ हायलायटर म्हणून सुद्धा यूज करू शकतो। ज्या साईडला मी स्ट्रोब क्रीम अप्लाय केली आहे त्या साईडचा ग्लो बघा एकदम वाव वाला, आणि ज्या साईडला नाही केले तिकडे बिलकुल पण नाही। ही स्ट्रोब क्रीम इन्स्टंट ग्लो देते विथ शिया बटर आणि हायलुरॉनिक ऍसिड, आणि शिवाय ऑल डे हायड्रेशन सुद्धा। त्यानंतर मी यूज करणार आहे फेसेस कॅनडाचं 3-in-1 हायड्रा मॅट फाउंडेशन। त्यामध्येच मी आपली फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम पण मिक्स केली आहे। हा फॉर्म्युला म्हणजे फाउंडेशन प्लस SPF 30 प्लस मॉइश्चरायझर म्हणजेच बिल्डेबल कव्हरेज, दिवसभर सन प्रोटेक्शन आणि ऑल डे हायड्रेशन। त्यानंतर मी यूज करणार आहे फेसेस कॅनडाची ही कॉम्फी मॅट वाव लिक्विड लिपस्टिक, जिचं शेड आहे कोको क्रश। ही लिपस्टिक सुपर पिगमेंटेड, लॉंग लास्टिंग, ट्रान्सफर प्रूफ आणि लाईट वेट सुद्धा। त्यानंतर मी लिपस्टिक आणि स्ट्रोब क्रीम मिक्स करून ब्लश आणि आयशॅडो म्हणून सुद्धा हे यूज करणार आहे। बघू शकता या एका लिपस्टिकनेच माझ्या चेहऱ्यावरती 4 चांद लावलेत। त्यानंतर मी ही स्ट्रोब क्रीम ॲज अ हायलायटर म्हणून सुद्धा यूज करणार आहे। आपण ही स्ट्रोब क्रीम फक्त चेहऱ्यावरतीच नाही तर बॉडीवरती सुद्धा हायलायटर म्हणून यूज करू शकतो। माझा पूर्ण मेकअप झाल्यानंतर ज्वेलरी वेअर केली, टिकली लावली, आणि कसं वाटतंय माझा फायनल लुक कमेंट करून नक्की सांगा। तुम्हाला जर हे 3 प्रोडक्ट हवे असतील तर वरती ॲफिलिएटमध्ये टॅग केलेत, तिथून बाय करू शकता। चलो बाय।